माजे तुझे जे मैत्र मंजूर नस्ते जगासे ही मूठ लाख मोलाची उघडू नको कधीही रीती रिवाज जगाचे मजना मजले करणे जनासी देव नको तू कधीही चाली आंधळ्या डोळस कैसी माणसे दृष्टी देण्यास कंदील पेटवू नको तू कधीही आत्म्याचे मर्मा बंधा ठरवी जीवांची माती मोल नसावी कुण्या जन्माचे बंधन ठरवू नको तू कधीही नामीलनाची ही आशा नाही निराशा आशा जन्माच ऋणा नको तू कधीही बेना नात मी डॉक्टर नम्रता कुलकर्णी हाया धन्यवाद